भारत विकास परिशदेच्या दिवचल समितीचो पदग्रहण सुवाळो आयतारा राती व्हडा दबाज्यान जालो। अनिल वेंगुर्लेकर हांच्या अध्यक्षताये खाला नवी समितीक सोपूत दिलो। तशेंच वेगवेगळ्या मळार बरी कामगिरी केल्ल्या मानेस्तांचो भोवमान केलो। ह्या सुवाळ्याक मुखेल सोयरे म्हूण उद्देजक रमाकांत शेटये जाल्यार मुखेल उलोवपी म्हूण प्राध्यापक दिलीप बेतकेकार हाजीर आशिल्ले। हेर मानेस्तां मदीं भारत विकास परिशदेचे गोंय प्रांत अध्यक्ष किरण वेर्णेकार, यदुचंद्र नाईक, अनिल वेंगुर्लेकर, सूर्यकांत देसाय, आनंद जोशी आनी श्रीकृष्ण दोण हांचो आस्पाव आशिल्लो। ब्रेकिंग इंडिया आणि महत्त्वाचं बुकिंग इंडिया हा ब्रेकिंग इंडिया कसा निष्प्रभ होईल आणि ब्रेकिंग इंडिया हे लोक कसे प्रभावी होतील याची चिंता करणं, हे काम करणं हेच आजच्या काळात सगळ्यात महत्त्वाचं काळ आहे। हे काम करण्याची शक्ती, युक्ती, बुद्धी, प्रेरणा आपण सर्वांना माँ भारतीने देऊ अशी विचारसरणी प्रार्थना करतो। आणि 9 वाजता कार्यक्रम संपणार असं मला सांगितलं होतं, त्यामुळे मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त